राजापूर रिफायनरीच्या दृष्टीने आज अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, कारण स्थानिक शेतकरी जे आहेत त्यांची आज MIDCचे अधिकारी आणि जिल्हाधिकारी यांची भेट होणार आहे। असेच काही शेतकरी आज माझ्यासोबत आहेत, मी थेट त्यांच्याकडे जातोय। दादा, तुमचं नाव काय सांगाल आणि नेमके तुम्ही कुठून आलाय? माझं नाव विनायक नागेश कदम आहे। मी बारसू गावचा रहिवासी आहे, शेतकरी आहे। माझी 4.5 एकरमध्ये बागायती आहे। बरं, आता तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे नेमकं काय मागणं मांडणार आहात? जिल्हाधिकाऱ्यांकडे आमचं एकच मागणं आहे, हे जे त्यांनी घोंगडं भिजत ठेवलं आहे रिफायनरीचं, आणि काही गोष्टी त्यांच्याकडे असताना नोटिफिकेशन त्यांनी काढलेलं होतं। बारसू, सोलगाव, वरचा गवळ, खालचा गवळ याचं नोटिफिकेशन काढलेलं आहे। त्याची आधीसुद्धा 2019मध्ये झालेली होती। आज जे सर्वेचं चालू होतं काम, ड्रिलिंगचं चालू होतं काम, त्यांच्याकडे पूर्ण अधिकार आहेत, पण त्याला नोटिफिकेशन लागलेलं आहे, त्या जागेने सिक्के पडलेले, आमची स्वतःची पण सिक्का पडलेली जागा आहे। काय हा प्रकल्प येणं हे काळाची गरज आहे, भारताला, या देशाला या प्रकल्पाची गरज आहे। हा प्रकल्प जर भारतात झाला तर त्याची भारताची अजूनही प्रगती होणार आहे। पण काही बोलतात ना, काही लोकांना बोलवलं जातं, खोटातापा करतात। सत्यजित चव्हाण, नितीन जठार यांनी काही माध्यमातून गावागावात जाऊन अंधश्रद्धा फैलवली, लोकांना चुकीची माहिती दिली। त्याला शास्त्रीय कारण काही नाही आहेत। बरोबर, शास्त्रीय कारण नाही आहेत। जर शास्त्रीय कारणं असती तर या देशाने, या केंद्राने हा प्रकल्प इथे आणला असता का? 1 ते 1.5 लाख जी लोक इथे काम करणार आहेत त्यांना मारण्यासाठी हा प्रकल्प आहे का? आजूबाजूची जी गावांची वस्ती आहे त्यांना का मारणार आहे का? हा प्रकल्प चांगला आहे, त्याच्यामुळे हा प्रकल्प इथे आणला। आणि मुळात मी तुम्हाला सांगतो, इकडच्या जागा पडीक आहेत। 80% कातळ हा पडीक आहे, 20% जागा भात शेती आहे। भात शेतीमध्ये आजही 5 ते 10% लोक शेती करतात। आणि दान मुळात सर्वे केला, बारसू, सोलगाव, गोवळ, वरचा गोवळ, खालचा गोवळ इकडच्या भरपूरशा जमिनी जागा आज विकल्या गेलेल्या आहेत। काही स्थानिक शेतकरी शिल्लक आहेत। आज जर गोवळचा विचार केला तर 70 ते 80% जागा विक्री झाली आहे। ही आता नाही झाली आहे, ही 10 ते 15 वर्ष आधीपासून विक्री झालेल्या जागा आहेत आणि त्या बोंबाबोंब करतात। माझं शासनाकडे एकच मागणं आहे, तुम्ही जसं ग्राउंड लेवलला या, त्या जागा कोणाच्या आहेत, किती विकली गेलेल्या आहेत, काय झालं आहे, याच्यामध्ये स्थानिक शेतकरी अजून किती आहेत, विरोध करणारे कोण आहेत, त्यांच्या पाठीमागे कोण आहेत, त्यांचे NGO कोण आहेत, आणि एवढा मोठा भारताचा जो प्रकल्प आहे तो विरोध का करताय? याची चौकशी होणे गरजेची आहे ना। ज्या माणसांची इथे घरं नाही आहेत, दाना नाही आहेत, काय त्यांच्या जमिनी नाही आहेत, ते मुंबईतून येऊन इथे लोकांना माती भडकवत आहेत। माझा शासनाकडे, प्रशासनाकडे एक कळकळीची मागणी आहे, जे अणुऊर्जा प्रकल्पामध्ये घडलं, आहे का, मी त्याचा आय विटनेस आहे। मी त्या प्रकल्पाच्या वेळी गेलेलो आहे, तिथे लोकांची माती भडकवली गेली, तिथे पोलीस स्टेशन जाळण्याचा प्रयत्न झाला, आणि त्या आंदोलनामध्ये सर्वेचा मृत्यू झाला फायरिंगमध्ये, आणि त्या बिचाऱ्याचा जीव गेला शेतकऱ्याचा। पण आज प्रकल्प मार्गी लागला, पण याची चौकशी झाली कुठे? या सत्यजित चव्हाणची, नितीन जठारची माझी एकच मागणी की त्यांची चौकशी व्हावी। हा प्रकल्प चांगला, इकडच्या महिलांना रोजगार भेटणार आहे, इकडच्या स्थानिकांना जे शिक्षण करतात, कंपनी त्यांना दत्तक घ्यायला तयार आहे, त्यांचा शिक्षणाचा खर्च कंपनी करायला तयार आहे। आणि प्रकल्प हा का लगेच होणार ना 2 दिवसात, त्याला 7-8 वर्ष जातील। इकडची जी जनरेशन जे बाहेर जातात आहेत, फिरतात आहेत, त्यांना इथे नोकऱ्या भेटतील, त्यांच्या शिक्षणाचा खर्च कंपनी करायला तयार आहे। त्याच्यामुळे शासनाने, MIDCने, प्रशासनाने याच्यावर लक्ष घालावं आणि त्याची शहानिशा करावी। जमिनीचा मोबदला आम्हाला वाढीवच पाहिजे, 1 लाख ते 1.5 लाख रुपये गुंठा आमची मागणी आहे, आणि ते सरकारने ठरवावं की किती द्यायचं आहे ते कंपल्सेशन। पण आमच्याकडे 70 ते 80% लोकांनी जमिनी या ऑलरेडी शासनाकडे पत्र दिलेले आहेत की आमच्या जमिनी घ्या, आणि त्याच्यामध्ये आम्ही मागण्या नमूद केलेल्या आहेत। तुमच्या माध्यमातून सांगतो की याची शहानिशा व्हावी, जे NGO आहेत त्यांची शहानिशा व्हावी, हे इथे का करतात, कशासाठी करतात, याची शहानिशा नक्की करावी। या रिफायनरीला जे NGO आहेत, जे विरोध करतात, त्यांची सगळ्यांची शहानिशा व्हावी, अशा प्रकारचं मत या ठिकाणी या स्थानिक शेतकऱ्यांनी व्यक्त केलं आहे। चिन्मय घोगले, कोकणशाही, रत्नागिरी। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।